नेमकं कारण काय पंचायत समितीच लढवावी असं का वाटलं? सैन्यात प्रथमतः तुझे खूप खूप आभार की एवढ्या छोट्या गावामध्ये येऊन तू माझी मुलाखत घेण्याचा प्रयत्न केलास. मी माझ्या दर्शकांना सांगू इच्छितो की 2007 पासून भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून राहिलो आणि त्याचं फळ म्हणून जसं सर्वसामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टी न्याय देते तसंच माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने आज सरपंच केलं, तालुक्याचं उपाध्यक्षपद दिलं, जिल्ह्याचं नेतृत्व करायची संधी दिली. आज मला या माझ्या पंचायत समिती गणामधनं पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून जायला संधी दिली. त्याबद्दल मी प्रथमतः महायुतीचे माझे सगळे नेते असतील आणि माझे भारतीय जनता पार्टीचे जे सर्व नेते आणि कार्यकर्ते, विशेष करून माझे मतदारसंघात असणारे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्या बात आहे. खरं तर ना बबलू, आता मागील कित्येक वर्ष मी सुद्धा तुला ओळखतोय. अगदी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेलं व्यक्तिमत्व आहे तू. आता पंचायत समितीच्या रिंगणामध्ये एकूणच या समाजकारणाचा राजकारणामध्ये जात असताना समाजकारणाला कशा पद्धतीने ताकद भेटेल काय वाटतंय? मुळात आम्हाला राजकारण असं करायचं नसतं. भारतीय जनता पार्टीचा उद्देश असं असतो की समाजकारण करताना जर कोणी आलं आडवं तर त्याला त्या राजनीतीतनं बाजूला करायचं. समाजकारण हे आम्ही गोरगरीब जनतेसाठी करत असतो. मला पंचायत समिती लढावी का वाटली तर या ठिकाणी असणारे छोटे छोटे प्रश्न असतात, ते प्रश्न तालुक्या पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न करण्यात यावा. याच्यासाठी एक तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी जायचा प्रयत्न करतोय.